नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत। तर आज आपण जात आहोत विरारमधील अर्नाळा फिश मार्केटमध्ये। हे फिश मार्केट विरार स्टेशनवरून जवळपास 8 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि इथे जाण्यासाठी तुम्हाला विरार वेस्टवरून ऑटो आणि बसेस पण मिळतील। विरार स्टेशनवरून जवळपास 20 ते 25 मिनिटांचा हा रस्ता आहे। अर्नाळा फिश मार्केटबद्दल सांगायचं झालं तर हे फिश मार्केट सकाळी 7 वाजता लागतं आणि हे होलसेल फिश मार्केट असल्याने तुम्हाला इथे जास्त प्रमाणातच मासे घ्यावे लागतील। त्यामुळे जर तुम्ही इथे मासे घेण्यासाठी येत असाल तर तुम्ही एकटं न येता 2 ते 3 जणांचा ग्रुप करून येणं जास्त फायदेशीर राहील। या प्रवासामध्ये तुम्हाला वसई, विरार तसेच मुंबईतीलही इतर भागांमध्ये मासे विकण्यासाठी घेऊन जाणाऱ्या बऱ्याच कोळी महिला ऑटोमधून मोठ्या प्रमाणात मासे घेऊन जाताना दिसतील। चला तर मग मित्रांनो, आज आपणही इथूनच मासे खरेदी करूया। तुम्ही पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका। मित्रांनो, अजूनही जर तुम्ही कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या लाल रंगाचं सबस्क्राईब नावाचं बटन नक्की प्रेस करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका। चला तर मग मित्रांनो, तुम्ही आमच्यासोबत चला अर्नाळा फिश मार्केटमध्ये। सुरमई कशी? सुरमई